नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला आज बनवायचे आहे मस्त मऊ लुसलुशीत अशी आलू पराठे। तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेले आहेत, खूप छान दिसत आहे आणि टेस्ट सुद्धा तेवढे आहे। तुम्ही बघू शकता दह्याची चटणी सुद्धा मी छान केलेली आहे। आपले जे पराठे हे मऊ लुसलुशीत कसे होतात ते तुम्हाला मी सांगत आहे। आपले जी कणिक असते त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि थोडीशी हळद घालायची, तेव्हा आपले हे पराठे छान मऊ लुसलुशीत होतात, वातड होत नाही। चला तर बघूया मग आपण रेसिपी। इथं मी घेतलेले आहेत 3 आलू घेतलेले, उकडलेले छान किसणीने किसून घेतलेले आहेत। तर डो घेतलेला आहे मी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही डो भिजवा। तेल, मीठ, हळद, तिखट, कोथिंबीर आणि थोडंसं हिंग। आता सर्व मसाले यात घालून घेऊया आपण। अर्धा चमचा हळद घालायची आपल्याला, 1 चमचा तिखट घालायचं आहे, तुम्ही आवडीनुसार तिखट करू शकता। मीठ चवीपुरतं, थोडासा हिंग, थोडासा म्हणजे पाव चमचा घालायचा आहे, त्यामुळे टेस्ट ही छान येते। कोथिंबीर घालायची आहे। आता हे छान डो मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित। हे झटपट पराठे आहे, हे बघू शकता। सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। छान मिक्स झालेलं आहे आपलं। आता छान तिखट आणि मीठ व्यवस्थित छान झालेलं आहे, मस्त। आपला पॅन पण छान तपाला ठेवलेला आहे मी। आता आपण छान पराठे तयार करूया। आपला डो घेऊ, थोडासा कणिक घेऊ, हातामध्ये गोल करून घ्यायचा। किंवा लाटून सुद्धा अशा प्रकारे त्यामध्ये आलू भरू शकता। 1 चमचा घातलेला आहे मी। अशा प्रकारे सर्व एका साईडने जमा करून व्यवस्थित वाटून तोडून घ्यायचे आपल्याला। छान दाबून घ्यायचं व्यवस्थित आणि मस्त लाटून घ्यायचं पातळ असा, जास्त जाड नाही बनवायचा आपल्याला हा पराठा। झटपट होतो हा पराठा, तुम्ही बघू शकता मस्त आपला लाटून झालेला आहे। सुंदर आलं बघा, मस्त पातळ झालेला आहे छान। आता आपण छान भाजून घेऊया। छान तापलेला आहे, तोपर्यंत दुसरा बनवूया आपण पराठा। खाली छान उलटून घेतला, थोडा छान शेकून घ्यायचा आहे आपल्याला मस्त। थोडंसं तेल घालायचं आहे। एका साईडनं झालाय भाजून, दुसऱ्या साईडनं भाजून घ्यायचं आहे आपल्याला। तेल सोडून थोडा भाजून घ्यायचा आहे तो मस्त। पराठा रेडी झालेला आहे। प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरा पराठा घालून घेऊ। छान पातळ झाल्यामुळे हे पराठे छान मोठे मोठे झालेले तुम्ही बघू शकता, मस्त टम्म फुगलेला आहे। आपले सर्व पराठे हे छान रेडी झालेले आहेत। एका डिशमध्ये आपण सर्व करूया।
मस्त असे गरम गरम पराठे. सोबत दह्याची चटणी सुद्धा मी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी तोडून दाखवते. म्हणजे हा आपला जो पराठा आहे असं वातळ वगैरे काही झालेला नाही आहे, म्हणजेच तुटतो बाईट त्याचा. याच्यामध्ये आपण थोडं तेल घातल्यामुळं हे आपले जे पराठे ते वातळ होत नाही. तेल म्हणजे एकच चमचा तेल घालायचं, जास्त नाही. छान आपले पराठे रेडी झालेले आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट्सद्वारे जरूर कळवा. आणि तुमची पण रेसिपी कशी झाली मला हे सुद्धा अवश्य कळवा. धन्यवाद.